फक्त तुझी पॅन तुझे पॅन मागे नाव एक किडनी सुद्धा दिलं फक्त तुझी पॅन हा पितलो आणि त्या डॉक्टरा खाणं तो खाल्लं माग सोड गेल तो मगा ये माझ्याकडे झगडे करू येला रे मागेल किडनी कारण माझ्याकडे झगडे करू येला परत मेळतो मगा मागेल पारो घेऊन धावता गेल पारू हा घेऊन जाता कोणा सांगते रे कोणा सांगते रे तुका सांगत रे तुका चढ बोले नका तू चढवले ना का हा पिला स्टॅग टाकली स्टॅग पिला हा वाढली स्टॅग पिला नो सोडा नो वॉटर फुल ड्राय तू मागेल पारू पहिलं हांडी म्हणलं हांडी तू खरवलत का बंडालवलत रे हे माग बंडल बिंडल किती मोडना का हिरा काडी मोडीला टाक टाक कमवून देतलो पहिल्याच माग किडनी काढी राग असा हिने एकच काढला दातुला आसिल बी काढलो आशिल्ली काढतलो किती रुका झाले आंब्या तो रे ती काढू त्या दिवस काढली म्हणून हात काढू दे ना लोक इंग उभी उभी ताकत ना मरे किडनी काटक किडनी मला तर करेक्ट बोलेल तू आता माझ्या काही करू जाईना ए मये सुद्धा मारू जाईना आता कसं जाग्या दिलो ते पारू आमक सोड खय गेलो उरतले माग दिसता आम दगा का नडून गेलतय पारू दिसता पारू पारू ओ कोण का बांधून आला रोड अरे पापू तू खो गेल रे हा तू शोधा कसा मरे लग्न जाऊनेला हो एजवर लंग झालंय अरे काळा माझी पुरा वाट लाईल मरे तुझे अरे माझं लग्न जाऊन तू तिसऱ्या बायकोन गेट केलं मुकार आहे ना का 420 असं का पचास काय सांगेल तू सगळं चांगलं म्हण झालंय हा तू जोडणार अजिबात सोडणार आपल्या तुझ्या काय जाय ना अरे नल्या गो मागेल गवाकर मारले तू खबरदारच पडा गो माझं बरोबर मिळा अरे पहिल्यांदा तू कहा ह्याच्याकडे लग्न झालं मग पोटात साबून आलं रे हे वांदर रंग पिन पिन जास्त चला आणि वच्चा पहिल्यांदा कटेत नागपुडे मला मला वाजल्या वाज मुलं कशाला खूप रे ते बटर स्पीड ब्रेकर पाय बनाय अरे चला मला पटलं का काही शंडून होतात अरे चढू होता घट्ट धरू को बांधून गेला तू तुमचे छी पिल्या तू गाणे की सांगता ऐकय हुडियत की हा कोट नका नी एल्लिद्दे जोकुमारा हुडियत की हा कोट नका नी एल्लिद्दे जोकुमारा हुडियत की हा कोतारा ऊर बिट्ट कलसतारा हुडियत की हा कोतारा ऊर बिट्ट कलसतारा बिक्की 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 बिक्की
नंबर 1 एक लाईन मारली 2 लाईन मारली आणि तिसरी लाईन घेणच गेली डॉक्टर लास्ट वैतान ते तुझे थुकून घ्याल म्हणे माझ्यावर चुकून गेलं ते जगाच्या चुकून गेलं ते किती करूया काम करूया तो उमडी तुगार एक नवीन ब्रिज बांधला त्या ब्रिजावेला आम्ही उडी मार्या उद्घाटन मार्या आम्ही दोघं बसून करूया दुधाळ असतोय मागं मला बळ येतात वय कसं रे मेल तर काय ना रे मारू आम्ही मारू पण तू मारू मला कोणाच्या बसतलो हो आता बापूचरच बसलो त्या बापूच्या बसतलो पण तू तेजर बसला ते कन उले ना का तू मेल नंतर मरे बेदार येतो तुझ्याकडे उलो एक काम कर तू पहिले उडी घेत मरे पष्टी केक ना घेऊन ना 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 हा पहिली उडी घे ना तू बडा हुशार असा पटल्यान उडी घेऊन झाला रे करेक्ट बोले तू एक काम करे मरे अचिला काढ उचल पिया मरे आणि हाती धर मरे दोघदा उडी घ्या आपल्याला कोण बुट्ट का पड्या आवत बुट्टाला दिसता आवाज एवढाचा मात्र वाटले हळले हा मरे मला कितना पैसे मिळला की रे तू घरीला ना रे नाही पण म्हणला बरं आता हे दिसते घालणार पावच्यात ना एक मोठी घालू लागला ग्लासात रमच्यात ना त्याच्यामुळे ओढत फिरला 100 रुपये मरे आम्ही लास्ट आणि आता मोरो व्हायचे मरे आम्ही फास्ट परिस्थिती पळ्या कोणी तिघे भाव मिळेल आणि हे सगळे सांगेल हो मका अजिबात सोडणार देवा आता हे घर सोड शिवा घेऊन दिले बरे शिवा तू इल्ल्यास बरं झालं अरे काल पहिल्यान तोही दिला काय ते का तुम्ही सांगितल्याप्रमाणे पुराय फंडाल सांगला तर शिवा तो येऊची पहिले आम्ही खरी दूर वचा किदे दूर वचा तुगेल मुलो ते उरू रे तोही देऊची पहिले आम्ही अंचल पहिले बाहेर पडूया आम्ही बाहेर पड्या किद्या कोणा घेऊ शिवा अर्थ कळना अरे मग भय दिसू लागला तू विचार करायशिल्लो शिवा त्याकडून येतं हय पायल तू की समजले हा पिको धन जाता मिळे हा केन्ना साथ दिना कशकन उले हात पाय पडता तू सोडला मग आणि कोण आधारणार रे किद्या तुगे तो घो ना शिवा अरे तू इतकं परम नीच पण मग खबर ना असेल मार आणि जरा मार फक्त मग मारू शकत नाही मग तर बाण ओढू शकना लोकांच्या नाट्या कर फाय लुटेलो तुमची खबर असेल ती गोष्ट खबर असेल गोष्ट हाय खबर असेल गोष्ट मग त्या रामाला घरात सरमाश करू आशिल्लो आणि तो सरमाश आज कुठं गेलो मग तर खंचीत वाट नाशिल्ली आणि तू जाऊन त्या घरा येले आणि माग पायान त्याम ती रडार घायलो परम नीच तो इतलं वाईट मनीस पण मग खबर ना आशिल्ले अरे राक्षस तो राक्षस तू किती म्हणल्यार हाय घेऊ शकता कित्याक म्हणल्यार तुगे पायान हाय तेमकार रस्त्यार उडयलो आता बोकलो जा पायान बोकलो समजाय नाका तुगे बी कोणी अशेच वाईट करतले हांव जाळ तेन्ना पळयतलो आता तुगे कितें काय म्हण तो तुगे रोवी तेन्ना कळटले आय एम सॉरी पायल आय एम सॉरी
तुका शिकतो तुझे वासांच्या मागे डोळ्या मुखाला बस वयता आणि एक गोड सांगू वयता हे नंतर तू आणि तुझा तो गोड रोहित बरेच रावा वासांच्या नाले का वासांच्या वयता गुड बाय पायल गुड बाय देवा आई कितकं गेले रे देवा आई कितकं गेले मागीर संसार कितलं बरं आशिल्ले मागीर देह कितले बरे आशिल्ले ह्या कावळ्यांनी सांगे ऐकून आई तुमच्या घरांतल्यान भायर गायले पापी रे देवा पापी तेमी आता खंय आसा कितकं नासत देवा देवा आता रोहिताक कितपत जबाब दिवं खंयचे तोंड घेऊन हांव तेजे कडेन उलोवं काय केले बाप तेमगे दोळा मुखार हाडू जाय म्हणल्यार हांव मरू जाय हांव मरू जाय हांव मरू काम केलं माफ कर पहिले कळेल बाहेर गेलं म्हणजे हाय तुमच्या घरातल्यान बाहेर खायला तू तुझ्या अत्याचार झाला ती पाकिस्तान हा तू थोडी दिशिलो अण्णांनी फोन असली घोडा खेळलो का आणि हे तुझ्या जागा तू अत्याचारा पण खेळत रावले आणि मग दोन्ही आयन भीक नको बोले अण्णा करी तास त्याची पुढे ना तुला कुठे नको बोले ना तुला केलाच केला मागच्या हॉटेल चलन वाढलेली रे तेगे बहिणी मला तुगे अण्णा जास्त जालना म्हण त्यांनी शपथ घेल कर हेमका तो रडार हाटलो हेमगे सत्यानाश करतलो म्हण सत्यानाश कोणी केलं तूही केलं तुला खाली तूही केलं अजून मग पिताची किती सांगले रे मागे चूक झाली रे मागे चूक झाली माफ करू तू सत्य बायको समोर शरम दिसता आणि असले पाप केला माफ करता तरी कोण आणि तू अत्याचार त्याला घेऊन खेळत राह शिवले नका रे शिवले नका आपले किती शिक्षा दिला हा भोगू तयार असा मग भवन काढील तर त्या ऐकायला पायाल सोड बाबा हे घर तुझं घे ना जेव्हा त्या तीन मला पाया सोड झाला मग जबरदस्ती करते म्हणता तू ही केली करता भोग आता सोड सोड मागेल पाये पहिल्यास मागे दोघं भाव रडार पडले आम्ही झोपू जायला खाणार आणि पावला खालीच राहत आई बाबा आम्ही तुमशी काय आता बाबा आम्ही आता ती मशीद केलेलो आम्ही सरकार रे बाबा सरकार मरू जाय ना हा तुमच्या डोळ्या मग काय मरू जाय मागील हाल हाल नॉन मरू जाय रोहित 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 हवे येते रे हा तुमच्या काय मरू येता रे हवे येते रोहित हवे येता रोहित हांना सोदू गेल खूप पावल दाखवून हांना म्हाका जावन मेळो तेव्हा ना परत इकडे केलो
हा रोहित येईल असा हाणार काही इलाज पण हाडील बरे खतरनाक केलं ना अण्णा तुझी परिस्थिती अण्णा तुझी परिस्थिती मच्छी उलेरा अण्णा हा रोहित आला अण्णा हा रोहित आला अण्णा अण्णा मच्छी उलेरा अण्णा रोहित तेचकडे किती बोलत रे तू ते किती मला काहीच कळण रे रोहित काहीच कळणार हा वतनच वड विचार करून गेली की हा एक खोट बंगल घे अण्णा त्या खोल्या जवळ तर म्हणजे जरा ही गेलं तर त्यालाच पळले अण्णा नंतरच पडले पवन हे त्याचं कारण हाऊच रे पवन हाऊच रे त्या चलेवर हा लग्न जास्त शिला तर असं जाऊ पाहून जायचं पवन असं जाऊ पाहून झाले ते चालले विषय सोड रे रोहित आता हा कुशेत असा की हम तीन भाव इकडे झाला म्हणजे पवन हो अण्णा मी सगळं पळत जायचं पवन माझ्या पळत जायचं अण्णा माझ्याकडे करीत राहत हा सगळं काहीच करू पावला रे अण्णा तू काहीच करू पावला अण्णा अण्णा मग उभे रे अण्णा माझ्या उभे रे अण्णा तेव्हा माझ्या पळत जाता रे तेव्हा माझ्या पळत जाता रे माझ्या भावाला परिस्थिती पवन हाय तुमसाठी हाय हॉटेलला जेवण हाणार हॉटेल घातलं ना मग अंगार हातील जेवच्या झाला पण जेवच्या झाला तसं धी बरे रोहित धी నాకు भूक लागला रे रोहित धीर बघित धीर रे रोहित थांब पवन रोहित धीर रे बघिन धीर रे रोहित तू असं का खिदा रडतो रे अण्णा माझा नसतं जेवण याद येत नाही पवन याद येत अण्णा मागे जेवण रे अण्णा अण्णा मागे जेवण रे अण्णा मागे जेवण रे अण्णा अण्णा मागे जेवण रे अण्णा अण्णा हो भाव भुवालो बंधू हो जन्माचोन बंधू हो भाव भुवालो बंधू हो जन्माचोन बंधू बंधन हो प्रेम संबंधन हो जन्माचोन संगम हो प्रेम संबंधन लाट मला रक्ताचा संबंध केंद्र तुझला आई बाबालो आशीर्वाद आमचा केंद्र तुझला आई बाबालो आशीर्वाद आमचा केंद्र तुझला आगता देवालो तू सोना करे आगता देवालो तू सोना करे हाथ बंधन हो प्रेमचा बंधन हो जन्माचा संगम हो रोहित आज मला खूप आनंद झाला रे रोहित हाणार हातात जेवण कर मला खूप आनंद झाला रे पवन
आंबे सगळे चालले पण आंबे सगळे चालले आंबे आई बाबाकडे होता पण आई बाबाकडे होता किती उलटा रोहित किती उलटा आई बाबाकडे आम्ही हाय पवन हा ह्या जेवणात पिशी घालणारा पवन पिशी घालणार किती रोहित किती राहिले किती राहिले आता आम्ही मरतात आता मरतात तुमगे माझ्या त्रास पळत जाणारा पवन माझ्या पोळो झाला तर पण हा या जेवणात पिशी घालणार पवन पिशी घालणार हा मी मोर्चा लागणार हाती आणि मोर्चा बी आणणार पवन मोर्चा बी आणणार हाती अण्णा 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 आमगे सरले रे आमगे सरले अण्णा अण्णा